नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर शुभ सकाळ आणि सगळ्यांका दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी सकाळीच पहिली आंघोळ करून झाली आहे आणि थंडी पण लय लागतं. आज भरपूर पडली आहे थंडी, त्यामुळे उठणं लावल्या थंडी लागली आहे. तर चला मित्रांनो, फराळाक जाऊचा. पुण्यानं फोन करून काल रात्री बोलावले ना, त्याका वेळ नाही ना घराकडे येऊ, त्यामुळे त्यांनी फोन लावून बोलावल्या ना की फराळाक यावा म्हणून. तर बाय म्हणजे दीपिकाने मी चाललो फराळाक. सकाळीच आमच्याकडचं झालो फराळ करून. आता पुण्याकडे दरवर्षीप्रमाणे पुण्याकडे फराळाक जाऊचा लागता, नाही तर तरी मी जाते. पण आज फोन करून बोलावल्या ना, आग्रहाचा निमंत्रण दिल्या ना, तर चला. या बघा, एका थंडी लागली आहे सकाळी सकाळीच. एवढे बघ, हा चल. तर चला, पाटाचं पाणी वगैरे नाही आणि डोरांका आताशी सोडीत नाही, कारण जरा भाताची गडबड आहे, त्यामुळे आमची दिवाळी अशीच भातातली. गोप्रो पाठी रो, माझ्या पाठी रो. हॅपी दिवाळी. 4 बिये कशाला लावलेस? हैसूनच बारी येत ना हळदी. हॅपी दिवाळी. मॉपच जण दिसतं, चपला मॉपच होतच. अरे काळी दडलो. हॅपी दिवाळी. अरे दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छा. कोण आहे सकाळीच गोळी घालता? थांब, आता याचा बंदूक फेक. त्याची दिवाळी केलं नसती. अरे पुष्पाताई नवीन साडी बिडी नेसून नवीनच काढलीस. शुभ दीपावली. शुभ दीपावली. हो कोण गब्बर सिंग इलो की सकाळी सकाळी झगडे ती बंदूक फेकून देतो हळा. हा बघूया, दाखव. माहिती पेस्तलय कडे दी दाखव. मी दाखवतो. चला, सकाळी सकाळी फराळ लाडू करंजा काय केलायत काय तुम्ही? लाईटी लावा. दिवाळी आता दिवाळीची तर लाईटी लावा. बाकी काय लाईट दिवाळीच्या तरी लाईटी लावा. काय तुमका सांगणार? एरशी नाही ते ना अनारस. पण ते म्हणजे अजून तुमची सकाळ झालीच नाही. आमची झाली. आम्ही झाली नाही. 7 गोड होई येणार नाही. घी जराशे. आता गोड नाही, काय नाही. मला फक्त चकली मिळाली नाही घरी, म्हणून मी इकडे आले. चकली तुमच्याकडे केली की आमच्याकडे करायची वेळ मिळाला नाही आम्हाला. भात कापणी नाही वेळ मिळाला. तुमच्याकडे नाहीशी वाटतं. बघा अंदाज साधारण दिसता, साधारण लक्ष पडलो बाजू जलता जलता. काय गोड पोहे घेतलं बाय खाऊसाठी मी ते का घेऊन इल. मी ते का खास घेऊन इलो. मी बघ बनवले रे, मला सांगा. वाटत तर नाही. मारीन धरून शपथ, आई शपथ. तू बनवलंस मग पुष्पा पुष्पा आपला पुष्पा ए पुण्याकडे फराळा केव्हा सगळ्यांनी? पुण्यान रव्याच्या लाडू स्वतःच्या हाताने बनवल्या ना, आपल्या हाताने बनवल्या ना, तुमच्या हाताने खाऊ केव्हा? मी स्वतः बनवलं. आताच सांगतो, पुण्यान आपल्या हाताने बनवल्या ना, तुमच्या हाताने खाऊ केव्हा म्हटलं. सगळ्यांना दिवाळीच्या. पुष्पा ते माझ्या नखर ते का विचार काय लाडू त्यानं बनवले. हो, साजूक तुपातले आहेत ते. मग साजूक तुपात नाजूक चमचा. तू काय बनवलं? साजूक तुपात नाजूक चमचा. या कामच्याला सांगता माका चकलेच गाळूक येत नाही. ते कवळत पिंजर लावला. तू खाऊन गेलो. तुझं आलो फराळ
नाही आवड कालच तर तू आमका माहितीये नाही काल आमची वाट बघित होतं जामसण करीले नाही म्हणून. नाही तुमचा आधी इथं ह्या येऊचा लागतं ना करत आहे का कधी सांगितलं फोन पण केला. जेवण करी येऊचं लागतं तुमचं इले ते जेवण करी इले. चला अशा प्रकारे काय बनवलं नाही हा. पुण्यान जास्त काय बनवलं नाही हा. पोहे लाडू मी खाणार नाही पण जरासच खातलंय कमी लाडू जास्त काहीच नाही. घेऊन बघ. चल बाई सुरुवात कर. पोहे कसे झाले ते सकाळी सकाळी आता मी गाऊन आलो. हे घेऊन बघ. साजूक तुपातला आहे ना मग खातो बघूया. काय पोरा चक्कर. चला मस्तपैकी फराळ करू घ्यावा सगळ्यांनी. चकलाच काही तर मिळाला नाही अजून हिला चकल्यासाठी फिरतोय आता नको माका चल मी घराडे करीन संध्याकाळी करते नाही खातो. अरे त्यांका सगळ्यांका सांग दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तातरी सांग दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मला खाऊ ठेवा आणि द्यावा. चकली आणलंय चिवडो एकाच भिजलेले आणि एकाच उडे कसे ते आता पाना वाटलं आणि बाबू हे खास तुझ्यासाठी नाही तसेच असतात म्हणजे असं काय हे खास तुझ्यासाठी म्हणजे तसं माका हो आता तुम्ही आमका बोला आम्ही जर तुमका बोलायला लावलं तर आमके बोलावतं ते आम्ही जाणार कधी असं विषय असतो तो. बरोबर आहे काही एक चुकीचं नाही. कधी एवढ्यात ना तू जागरण नाही केलं गप्रो मी पुरा जाग्याची मीटिंग तुमची पुरी ऐकलं विचार आहे. 3 वाजल्याच्यानंतर एवढं एकच बोला जरा एकच नाही पण बोला चाव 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 तसंच ते चव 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 मी सांगतो हो तुझं चालून घालता काय तुझं गो काहीतरी चालून घालतो चव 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 का काय ग फराळ घेऊन आली. खूप खूप दीपावलीच्या शुभेच्छा तुला पण. माझ्याकडून फराळ. माझ्याकडून म्हणजे मुंबईतून येलो जरा गो फराळ दिलेलो हा. मग याच्यातला काय घे निघा हे बघ मी लाडू केलाय ते बघ. फराळ घेऊन आली. पाय तो बरोबर होत नाही जामसन करणे चला. जामसन करणे कपडून देऊ विसरते कारेटा मॉपच पडलं ए कारेटा फोडा येवा कारेटा फोडूये फोडलं किती फोडलं कारेटा आणखी फोड पासा परत जाय गो. गेल्या वर्षी एका पुन्हा आंघोळ घातली आणि पुन्हा कारेट पडला. धा एकदा सकाळी उठणं कसाला कंदील केलं त्याच्यात ब्लब सोड. चला चला गो चला घरा भात कापूचा चला. ह्या एक असं गपचूप आता चकला खाता मध्येच लाडू खाता काय समजत नाही ह्या. ते पंते पेटवा पाण्याचे ते कशात ठेवलं दिवाळीचे तरी पेटवा त्यांका. आमच्याकडे बघितलं लाइटिंग बघलं कसली केलं ती तोरण तरी लावायचं आहे तुका जपणार नाही कशी आहे कोण नाही गुटायचं त्या का मी चांगलं नाही तो इल्लो बाबा असं घेऊन चल रे पुढे कशी हे का नको आमची म्हणून मी येत नाही म्हणून तर ना तू बुवा बनणार ना हा मग पेटी वाजूक चल गो चलता आम्ही आमच्याकडे फराळ करू केव्हा नाही जर येईलच तर काठी घेऊन शिरट ठेवतले चल चल फराळ करू चल. आता आम्ही चलतो ह्या पारदान काढा बाजू पाहिजे जरा लावला असता. अशा प्रकारे बारीतनं पोहे गावची पाळी इलेली यायची. चल गो ए थंय जरा वाट पप्पा बडबडात राहती गो वय करा गो चला, अशा प्रकारे बायको घेऊन जा बायको घेऊन जाते.
चल भात कापू तो नाही येत आता तुझं बमट करतो लो तो. अरे तू माका ना मी त्यांना सरळ करतले बरं. अरे बाबा काय म्हणता हा? आता नको ताई. चल करते तू काम खाल्लं. अरे भात नको तो आज एक तर पेपर जाऊता मग येते. तुला नाही माहिती आहे. आज आता वारून तुला नाही माहिती आहे. संध्याकाळी माका माहिती आहे. मी ऐकलं. अरे लय भारी चालू असतं तुझ्या हाताचा. लय लय म्हणजे लय. सगळ्या जाताला तुझ्या कॅमेऱ्यात पटवते तुमका वाजरा कॅमेराने सगळं सगळं आजो टाकून व्हायरल करून नंतर पोगो. कोण येतात ह्या बा आर्थिंग ढवळता मीटराची कोण आर्थिक जवळचा? चला रे ए चल तू आधी पहिला सोन. चल चला अशा प्रकारे आजची दिवाळी आमची झालेली आहे झालेली म्हणजे अजून हा लक्ष्मीपूजन हा सगळा हा चल. तर आता फराळाचा काम सकाळीच पुरा केला आणि आता चाललो आम्ही घराकडे आता चला भात कापूचा आमचा बघा आमची दिवाळी अशीच आहे. आधी काम नंतर अरे रे त्या बघ लाईन धरीन या धरीन तर चला अशा प्रकारे तुमका सगळ्यांका पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा शुभेच्छुक मुकेश घाडी शुभेच्छुक मी. चला चला बाय बाय टाटा. फराळ चाय बी नाश्ता करून झालो असात तर थांबा या इथेच तोपर्यंत बाय बाय.